श्री स्वामी समर्थ. ताई, मी प्रियांका बोलते आहे. ताई, मला खूप आनंद होतो आज की तुमच्याशी मला बोलायला मिळतं, कारण की मी तुमच्याशी जी जोडली आहे ती फक्त आणि फक्त स्वामींमुळे. मला स्वामींनीच तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे ताई. मला स्वतःलाही या गोष्टीवरती विश्वास बसत नव्हता की गोष्टी कशा घडतात आणि आपण एकमेकांशी कसं जोडलं जातो. ताई, झालं असं होतं की 2 ते 3 आठवड्यांपूर्वी मागे मला प्रचंड खोकला येत होता. मला इतका त्रास होत होता की मला असं वाटलं की मला काहीतरी झालं आहे आता. माझा खोकला थांबत नव्हता. रात्रभर मी जागे होते. खोकून खोकून माझं पोट, घसा सगळं दुखत होतं. मी इतकी घाबरले होते की मला काय होतं आहे का, म्हणजे मला सुचत नव्हतं माझ्यासोबत चाललं आहे काय. माझा स्वामींवरती खूप विश्वास आहे आणि मी दुसऱ्या दिवशी उठून खूप रडत होते. मी स्वामींना फक्त इतकं म्हटलं की स्वामी, का मला इतका त्रास होतो आहे. हे जर का माझे भोग असतील तर ते मी मी भोगायला तयार आहे. फक्त स्वामी माझी ताकद बनून माझ्यासोबत उभं राहा तुम्ही. माझा आजार बरा करा असं पण मी तुम्हाला म्हणत नाही, पण माझी ताकद बनून स्वामी माझ्यासमोर तुम्ही उभं राहा. स्वामींना फक्त इतकंच बोलत होते. 3 दिवस माझा खोकला होता. मला खूप त्रास होत होता. मी माझ्या एका मैत्रिणीला पण फोन करून खूप रडले. ती पण स्वामींची सेवा करते. तिलाही म्हटलं, का गं माझ्या मागं आजार पण लागले, कारण मला व्हायरल इन्फेक्शन झालं होतं. त्यातनं पण मी गेले होते आणि अचानक खोकला सुरू झाला. तो खोकला 3-4 दिवस होता आणि मला खूप त्रास होत होता खोकल्याचा. असं झालं ताई, आणि त्याच दिवशी संध्याकाळी 7:30-8 वाजले असले आणि मी यूट्यूब माझं ओपन केलं. यूट्यूब ओपन केलं आणि त्या यूट्यूबवरती एक व्हिडिओ दिसला. तो व्हिडिओ तुमचा होता ताई. आणि तो त्या व्हिडिओ ज्या वेळेसला मी ओपन केला आणि ज्या वेळेसला तो व्हिडिओ मी बघू लागले ताई, तो व्हिडिओ होता तुमचा स्वतःचा एक्सपिरियन्स, जो तुम्ही सांगितलं की तुम्हाला खोकला आला होता, तुम्हाला काय झालं होतं ते तुम्ही जेव्हा मला सांगू लागला तेव्हा मी 2 मिनटं शॉक झाले. जे तुमच्यासोबत झालं ताई, ते माझ्यासोबत होत होतं. त्यातला एकूण एक शब्द असं वाटत होतं मी माझी स्टोरी बघते आहे. रात्रभर तुम्ही जागे असायचा. तुमची लहान मुलगी, तुमचे मिस्टर, तुम्ही सांगितलं ते पण रात्रभर जागे असायचे. तुम्हाला खोकल्याचा त्रास व्हायचा. तुमच्याही मनात आलं, तुम्हाला दम्याची टेस्ट करायला सांगितली. हे सगळं माझ्यासोबत ताई झालं होतं. आणि सगळ्यात शॉकिंग म्हणजे तुम्ही जी औषधं दाखवली होती त्या व्हिडिओमध्ये, तीच सेम औषधं मी सुद्धा घेतली होती. म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी येत होतं तो व्हिडिओ बघताना, की मी स्वामींना सकाळी की दुपारी म्हटलं की स्वामी, मला ताकद आहे, माझ्यासोबत हे काय होत आहे. तर तुमचा व्हिडिओ स्वामींनी मला दाखवला ताई, आणि त्यांनी ना तुमचे व्हिडिओ बघून इतकी ताकद आली. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही उपाय सांगितला, जसं तुम्ही स्वामींसमोर बसून पाणी पिलं. म्हणजे बघा कसं असतं की स्वामींनी मला सांगितलं की बघ, तू एकटी नाही आहेस, असं अजून कोणासोबतही झालं आणि त्यांनी मला तुमच्या मार्फत उपाय दिला. ताई, मी दुसऱ्या दिवशी उठले, मी खूप रडले. मला इतकं टच झालं तो व्हिडिओ की त्यातल्या औषधं जी तुम्ही घेतलेली सेम औषधं मी घेतली होती, तरी मला बरं वाटत नव्हतं. मग मी शेवटी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले, स्वामींसमोर बसले. माझ्याकडे अगरबत्ती पण त्या दिवशी सापडली नाही मला. मग मी फक्त पाणी ठेवलं स्वामींसमोर. ताई, तारक मंत्र म्हटला मी आणि स्वामींना म्हटलं, हे पाणी माझ्या पोटात जाऊ देत स्वामी, बस मला बरं वाटू देत. आणि मी ते पाणी पिलं आणि खोटं बोलत नाहीस ताई, त्या दिवसापासून माझा खोकला औषधं न घेता गेला. माझ्यासोबत हा खूप मोठा चमत्कार, आणि म्हणून मी तुमच्याशी खूप मनापासून जोडली गेली. मला तुम्हाला हे सांगायचं होतं. आणि मला सेवेकरी ग्रुपमध्ये 1-1.5 वर्ष झालं. मी असे म्हणायचे, मी कसं जाऊ, कुठल्या ग्रुपमध्ये जॉईन करू, कसं जॉईन होऊ. मला काही माहीत नव्हतं, कुठल्या स्वामी सेवेकरांचा नंबर माझ्याकडे नव्हते. पण आज बघा ताई कसं झालं, मी तुम्हाला मेसेज केला आणि तुम्ही मला लगेच त्या ग्रुपमध्ये ॲड करून घेतलं. तुम्ही खूप मोठं काम करता ताई. तुम्ही जे अनुभव सांगताय, जे काही काम करताय ना, खूप मोठी उमेद आम्हाला मिळते. आणि स्वामी आहेत ना, हे सगळं पाहत आहेत आणि स्वामीच आम्हाला तुमच्यापर्यंत जोडत आहेत ताई. मी मनापासून तुम्हाला थँक्यू म्हणते की तुम्ही ग्रुपमध्येही मला ॲड करून घेतलं. आणि तुमच्यामुळं, तुमच्या त्या व्हिडिओमुळं मला स्वतःला कुठेतरी एक मोटिवेट झालं. मी स्वामींकडे गेले, सेवा केली मी, आणि माझा खोकला गेला. हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव होता ताई. खरंच खूप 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 थँक्यू ताई. खूप भाग्याचं आणि पुण्याचं काम करत आहे. खूप सारे आशीर्वाद तुम्हाला मिळतात आणि तुमचं खूप चांगलं हो, एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. थँक्यू ताई, थँक्यू.